चालू करते. येस. सो पुन्हा एकदा खूप स्वागत आहे तुमचं या 12व्या अध्यायामध्ये. आणि आपण या भक्ती योगाच्या सुंदर टप्प्यावरती आहोत. आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करून त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. आणि ही श्रीनाथजींची या 9व्या अध्यायामध्ये मी सांगितलं जे दुर्लभ महात्मे, माधवेंद्र पुरींची जी कथा सांगितली त्यामध्ये जे श्रीनाथजी, नाथद्वारचं श्रीनाथजी, ते त्यांना जी मूर्ती झुडपामध्ये मिळाली की तुम्हाला इथून बाहेर काढ, माझ्या अंगाला दाह होतोय, मला तुळशीचा, मला चंदनाचा लेप लाव, हे सगळं प्रत्यक्ष भगवंतांनी दृष्टांत देऊन माधवेंद्र पुरींना सांगितलं होतं. आणि ती ही मूर्ती माधवेंद्र पुरींनी मग त्याची प्रतिष्ठापना करून तिथे मंदिर उभारले श्रीनाथजी नाथद्वारचं. अशा या भगवंतांचं आपण दर्शन घेऊन त्यांना साष्टांग दंडवत करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री नामनिष्ठ प्रभूजी जे मंदिराचे अध्यक्ष आहेत त्यांनाही माझा साष्टांग दंडवत, आणि मंदिर आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम. आणि आपण 12व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. त्याआधी ज्या 11व्या अध्यायामध्ये वैश्विक रूप आपण बघितलंय, म्हणजे विश्वरूपाबद्दल आपण जाणलेलं आहे. का अर्जुनाने विश्वरूप दाखवलं बरं? सांगा मला 1-2 कारण चॅटमध्ये. का सांगितलं? मध्ये मी उल्लेख केला होता तुम्हाला. का सांगितलं? मग क्विज सोडवताय का हो सगळे क्विज सोडवता तुम्ही? सगळ्या अध्यायांची क्विज सोडवता? थोडी उत्तरं येऊ द्या, संवाद आले तर. आज बरेच कमी जण आहेत, 15 जण. रेकॉर्डिंग पाठवल्यामुळे तेवढी प्रेझेंट कमी होत, म्हणजे लाईव्हली सेशन आहे ते खूप महत्वाचं. कोणाला गर्व होऊ नये स्वतःवर, आणि भगवंतच सर्व आहे याच्यासाठी. अगदी बरोबर, अगदी बरोबर. की ज्या भगवंतांच्या शक्ती आहेत आणि भगवंतच जे काही पुरुषोत्तम आहेत आणि कारणांचं कारण भगवंत आहेत, लोकांनी स्वतःला देव समजू नये. अगदी बरोबर. अच्छा, स्वाती माताजी रोज सोडवतायत, खूप चांगलं आहे. तुमचीच एक रिव्हिजन होते, उजळणी होते. नाही की मी विश्वरूप दर्शन पाहिले आहे, की मग विश्वरूप दर्शन हे अतिशय दुर्मिळ आहे, जे अर्जुनाला भगवंतांनी दाखवलेलं आहे, ज्यांच्याबरोबर संजयानी बघितलंय, अनेक देवी देवतांनी हे रूप बघितलेलं आहे, विश्वरूप. आणि म्हणूनच मग हे विश्वरूप दाखवण्यामागची कारण अगदी बरोबर सांगितलेलं आहे. पहिलं कारण की मग कोणीही उठून कलियुगामध्ये स्वतःला दैवी शक्ती आणि देव समजू नये, मग तुमचं विश्वरूप दाखवा. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तू एक साधन आहेस. मी या सगळ्यांना ठार मारलेलं आहे, सगळ्यांचा नाश केलेला आहे, म्हणून त्या भविष्यामध्ये पण काय घडतंय हेही भगवंत या विश्वरूपामध्ये अर्जुनाला दाखवतायत. म्हणून त्यांच्या मुखामध्ये द्रोणाचार्य, भीष्म हे सगळे प्रवेश करतायत. त्याच प्रकारे म्हणजे भगवंतांनी या सगळ्यांचा नाश केलेला आहे. भगवंत म्हणतायत तू एक फक्त निमित्त आहेस, आणि म्हणूनच तू उठ आणि युद्ध कर. आणि तू धर्माच्या बाजूने युद्ध करतोयस, तू जिंकणार आहेस, तुला राज्य करायचंय, तुला जिंकायचं युद्ध आणि तुला राज्य करायचं आहे. अशा या कारणांसाठी आणि म्हणूनच कुठेतरी मनोदौर्बल्य, अर्जुनाचं मनोदौर्बल्य घालवून त्याला खात्री देऊन, विश्वास देऊन, अशा प्रकारे भगवंतांनी विश्वरूप दर्शनामध्ये मग जे अधिदैव, ज्याचा आपण उल्लेख केला होता की अधिदैव सर्व देवी देवतांचा ज्यांच्यामध्ये समावेश आहे, सर्व ऋषी मुनी राक्षस, मग अनेक नाग देवता, आणि मग अशा या अनेक अलंकारांनी सजलेलं सुशोभित असं अद्भुत रूप आहे, जिथे अनेक मुकुट आहेत, माळा आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या वस्त्र अलंकार आहेत, आणि अशा अनेक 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 गोष्टींनी नटलेलं हे भव्य दिव्य असं विश्वरूप भगवंतांनी अर्जुनाला दाखवलेलं आहे. आणि अर्जुन ते बघून निश्चितच कुठेतरी भावुक झालाय. बघण्याची तर खूप इच्छा होती, पण जेव्हा ती उग्रता बघितली, म्हणूनच मग विश्वरूप दर्शन हे कुठेतरी एक तात्पुरतं दर्शन आहे, तात्पुरतं रूप आहे जे भगवंतांनी दाखवलेलं आहे. आपल्या शक्ती आणि म्हणूनच आपल्या आंतरिक शक्तीद्वारे, आपल्या शक्तींद्वारे भगवंतांनी तिथेच कुरुक्षेत्रावरती रथाच्या पाठीमागे हे कुठेतरी अर्जुनाला घेऊन गेले नाही हो एखाद्या रूम मध्ये आणि विश्वरूप दाखवले नाही. प्रत्यक्ष रणांगणावर हे सगळं चाललेलं आहे. तिथेच भगवंतांनी अर्जुनाचं जे दौर्बल्य आलेलं मनाला आणि त्याचा आत्मविश्वास कुठेतरी ढळला होता, आणि माझ्या मनामध्ये ज्या काही भावना आहेत त्या जेव्हा भगवंतांना सांगितल्या, तेव्हा या सगळ्यांचं निराकरण करण्यासाठी भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच मग हे विश्वरूप भगवंतांनी घेतलेलं आहे आणि त्याचा
ते दाखवलेलं आहे. जसं आपण म्हटलं की भगवंतांच्या ज्या शक्ती आहेत, माझ्या परा अपरा शक्ती, ही पराशक्ती भगवंतांची श्रेष्ठ शक्ती आहे आणि ही जी भौतिक प्रकृती आहे त्याचे बीज देणारे पिता हे भगवंत आहेत. परंतु या इच्छांनी, या कर्मफळांनी कुठेतरी आपण या 84 लक्ष योनीतून जन्म घेतोय. मनुष्य का जन्म घेतोय? कारण इच्छा कर्मामध्ये अडकलाय, कर्माची फळंही भोगतोय, कारण मी भोगताय, मी सगळं केलेलं आहे. आणि म्हणूनच मग अर्जुन तिथे कृष्ण मिसिंग आहे हो सगळीकडे. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम हे जाणत नाहीये, त्या पुरुषोत्तमाचं अस्तित्वच जाणायचं नाहीये, कारण त्याविषयी ज्ञानच घ्यायचं नाहीये. आणि मग ज्ञानच नाहीये तर मग त्या ज्ञानाच्या अभावाने निश्चितच जे काही मनाला येईल ते निश्चितच बोललं जातं आणि त्याला तर्क लावले जातात. मग तो मायावाद, तर्कवाद हे प्रभुपादांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि मग हे तथाकथित मायावादी योगवादी लोक की त्यांना भगवंतांचं हे कुठेतरी रूप म्हणजे शक्ती वाटतं आणि भगवंत फक्त पृथ्वी तलावर येत आहेत एक मनुष्य बनून, नाहीतर ही एक फक्त शक्ती आहे. अहो मग शक्ती आहे तर कशा प्रकारे ही शक्ती विश्वरूप कसं दाखवू शकते आणि कशा प्रकारे संलग्नता आहे, म्हणजे संबंध अभ्युदय त्याला आपण आजही जाणणार आहोत. आणि म्हणून मग या सगळ्याचं उत्तर भगवंतांनी जे दिलेलं आहे आणि भगवंतांनी सांगितलंय अर्जुनाला, जरी तो व्यथित झालेला आहे तर तू घाबरू नकोस. आणि तुला हे विश्वरूप जरी तू बघितलं असशील आणि तुला आता जर तुझं मन अस्वस्थ असेल, मन व्यथित झालेलं असेल, तर तुला मी हे विश्वरूप संपवतो आणि मी तुला माझं परमात्मा आणि भगवान रूप अर्जुनाने बघितलेलं आहे. मग दाखवायची विनंती केलेली आहे आणि मग या भगवान रूपाशीच अर्जुन कुठेतरी निगडीत आहे. आणि हे फक्त एक शुद्ध भक्तच करू शकतो. एका शुद्ध भक्तालाच फक्त ते भगवंतांचं भगवान रूप असं हे जे अवीट गोडी असलेलं, म्हणून या भक्तीच्या शेवटच्या टप्प्यावर आपण आज आहोत. आणि अनेक भक्तीचे मार्ग, सेवा, मग त्याच अनुषंगाने आपण इस्कॉनच्या अनेक सेवांची आणि अनेक दान करण्याच्या ज्या लिंक्स आहेत त्या सगळ्याची मी तुम्हाला याच माध्यमाद्वारे कुठेतरी माहिती देऊ इच्छिन. मग सगळं स्वेच्छेने हो, तुम्हाला जो मिळतोय तो अध्ययन, जे तुम्हाला अभ्यास करायचा आहे तो सगळा कायमच मोफत राहणार आहे. परंतु कुठेतरी कृतज्ञता आणि तुम्हाला स्वेच्छेने काय करायचं आहे हे तुम्ही सांगायचं आहे. सॉरी. आणि म्हणून मग अर्जुनाला हे सगळं बघितलं, हे सगळं ऐकलं. अर्जुन हा प्रत्यक्ष भगवंतांचा प्रिय सखा आहे आणि अर्जुनाचं हे नातं जे आहे ते भगवंतांच्या या भगवान रूपाशी आहे, अत्यंत मनमोहक अशा भगवान रूपाशी आहे. आणि म्हणून अर्जुनाच्या मनात प्रश्न आलेला आहे, मय्यावेश मनो ये मा. मग तू अव्यक्त निर्विशेष ब्रह्मावरती भक्ती केल्याने काय, कुठली श्रेष्ठ आहे, मग काय नक्की श्रेष्ठ मानायचं? मग तिथे भगवंतांनी सांगितलंय की कशा प्रकारे कुठली भक्ती श्रेष्ठ आहे. आणि मग या भक्तीमध्ये भगवंतांनी खूप ऍडजस्टमेंट केली हो, भगवंतांनी खूप ऑप्शन्स दिलेले आहेत. आणि म्हणून मग तू हे करू शकत नसतील तर अशा प्रकारे भक्ती कर, अशी भक्ती करू नशील तर तू अशा प्रकारे भक्ती कर. मग ती अनन्य भक्ती, साधना भक्ती, निष्काम कर्म भक्ती. आणि मग जे काही आहे भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलंय हो, भगवंतांचा स्वीकार हा सगळ्यांसाठी आहे. परंतु मग भगवंतांसाठी काय केलं जातं आणि तेच आपल्याला या ज्या भक्तीद्वारे जाणायचंय. आणि म्हणून मग याच्यातनं हा भक्त आणि त्याचे गुण, मग कृष्णाला प्रिय असलेले गुण काय आहेत ते आपल्याला जाणायचे. 12.1 अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरं व्यक्तं तेषां के योगवित्तमः. हरे कृष्ण माताजी. सॉरी. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, कोणते अधिक परिपूर्ण मानले जाते? जे तुमच्या भक्ती सेवेत योग्यरित्या व्यस्त आहेत किंवा जे अव्यक्त ब्रह्माची पूजा करतात ते अव्यक्त आहेत? हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग अर्जुनाला पडलेला प्रश्न बघा, कारण अर्जुन हा प्रिय सखा आहे, भगवंतांचा उत्तम असा भक्त आहे. आणि या भक्ताला पडलेला प्रश्न हा साहजिक आहे, कारण तो भक्त भगवंतांच्या भगवान रूपाशी निगडीत आहे. आणि म्हणूनच ते भगवान रूप एका भक्तालाच भगवंतांनी दाखवलेलं आहे. कारण मला या कुठेतरी या रौद्र रूपाची, उग्र रूपाची काहीतरी मनामध्ये भीती निर्माण झालेली आणि मनाचं धैर्य हरवलेलं आहे, मनाचं कुठेतरी संतुलन हरवलेलं आहे. आणि म्हणूनच मला तू तुझं परमात्मा आणि भगवान रूप हे दर्शन दे. आणि म्हणूनच मग अर्जुन विचारतोय हा प्रश्न अर्जुनाला भगवंतांच्या भक्तीच्या मार्गावरती आणि या भक्तीच्या शेवटच्या टप्प्यावरच का मनामध्ये आलाय. कारण अर्जुन हा भगवंतांच्या पूर्णपणे भक्तीमध्ये रममाण आहे.
आणि म्हणूनच अर्जुन विचारतोय की कुठल्या तरी ब्रह्माशी अर्जुन बोलू नाही शकत, कुठल्या तरी शक्तीशी अर्जुन बोलत नाही. प्रत्यक्ष भगवंतांचं दर्शन घेऊन भगवंत जे उपदेश करतायत अर्जुनाला तेच भगवंत अर्जुन तेच जाणतो आहे. आणि म्हणूनच मग ही व्यक्त पूजा आणि अव्यक्त पूजा, कुठेतरी पर्सनलिस्ट आणि इम्पर्सनलिस्ट याचं उत्तर देताना भगवंत म्हणतायत श्री भगवान वाच मय्यावेश मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मतः. हरे कृष्ण माताजी. लीनल माताजी. हरे कृष्ण. नाही, मला वाटलं अजून कोणी वाचणार आहे. सॉरी. नाही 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 तुमचं. हरे कृष्ण. धन्य भगवान म्हणाले, ज्याचे मन माझ्या वैयक्तिक स्वरूपावर स्थिर आहे, नेहमी महान आणि दिव्य श्रद्धेने माझी उपासना करण्यात मग्न आहे, तो मी सर्वात परिपूर्ण मानतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भगवंतांचं हे वैयक्तिक रूप म्हणजे काय, तर भगवंतांचं हे भगवान रूप. मग ज्याचं मन भगवंतांच्या या पर्सनल फॉर्मवर, ह्या वैयक्तिक रूपावरती ज्याचं मन आणि बुद्धी एकवटलेली आहे आणि या रूपावरती ज्याचं मन स्थिर आहे, नेहमी महान आणि दिव्य श्रद्धेने जो माझी उपासना करण्यात मग्न आहे, तोच भगवंताला खूप प्रिय आहे आणि त्याची सेवा, त्याची उपासना भगवंत परिपूर्ण मानतायत. आणि म्हणून मग जे अव्यक्त रूपाची पूजा करतायत त्यांचं काय, तर त्याचंही भगवंतांनी सांगितलंय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 12.3 आणि 4. परंतु जे सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवून अव्यक्त, इंद्रियातीत, सर्वव्यापी, अचिंत्य, अविकारी, स्थिर आणि अचल अशा परमसत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात, ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग जे स्वतःला बघा की ज्यांनी स्वतःच्या इंद्रियांचं नियमन करून, मग जे स्थिताधीर मुनी आपण बघितले, मग जे दुर्लभ महात्मे बघितलेले, जे भावभक्ती शुद्ध भक्तीपर्यंत जातात, ते निश्चितच भगवंतांच्या भक्तीमध्ये इतके दृढ होतात की ते स्वतःला तितके सक्षम बनवू शकतात. इंद्रियांचं संयमन करून सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवून अव्यक्त, इंद्रियातीत, सर्वव्यापी, अचिंत्य, अविकारी, स्थिर, अचल अशा परम सत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण पूजा करतात, उपासना करतात आणि सगळ्यांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. मग जे सकाम कर्मामध्ये अडकलेले, तिथे जे दाखवलेलं आहे ते कुठेतरी कर्माचा त्याग करता आहेत, सकाम कर्मामध्ये अडकलेले त्याग करतायत. परंतु मग अशी ही लोक जी ब्रह्म, कुठेतरी भगवंतांच्या त्या चैतन्याला, कुठेतरी भगवंतांच्या त्या तेजाला शक्ती मानताय, भगवंत म्हणजेच एक शक्ती आहे असं जे मानतायत, ते निश्चितच स्वतःला त्या मार्गावरती हळूहळू आणतायत. आणि म्हणून मग हा अर्च विग्रह, जो आपण हा अर्च विग्रह जाणला, हा अर्च विग्रह म्हणजे काय, भगवंतांच्या वैयक्तिक रूपाची पूजा. बघा, मग तुम्हाला एक एक उदाहरण देताना मी सांगणार आहे की मग व्यक्त पूजा आणि अव्यक्त पूजा म्हणजे काय आहे. बघा, एक मिनिट. आणि म्हणूनच भगवंत म्हणताय ज्याचं मन आणि बुद्धी, मग भगवंतांच्या ज्या ज्या भगवान रूपावरती, मग हे भगवान रूप बघा की ज्या कलियुगामध्ये आपण बघतो आहोत की जप, नामस्मरण हा कलियुगाचा यज्ञ आहे. आणि मग ज्या आपण काल ज्या विभूती, काल ज्या 11व्या अध्यायामध्ये ज्याचा उल्लेख केला की मग ज्या विभूती आहेत आणि भगवंतांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर त्यांच्याकडे एक टक बघून त्यांचं जे सौंदर्य आहे आणि त्याने मन इतकं प्रफुल्लित होतं की कधी कधी गळा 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 डोळ्यातनं पाणी येतं की आपण भगवंतांशी जोडलं जातोय, त्यांच्याशी बोलतोय कुठेतरी. आणि हे दुसरं तिसरं काही नसून अर्च विग्रह. मग हा अर्च विग्रह म्हणजे काय, ही मूर्ती पूजा म्हणजे काय, तर आता बघा की जर तुम्ही एखादी पत्र लिहिलं, एक उदाहरणादाखल तुम्हाला समजवण्यासाठी, तुम्ही एखादी जर पत्र लिहिलं आणि ते पत्र जर गव्हर्नमेंटचा शिक्का असलेलं, गव्हर्नमेंट अप्रूव्ड असलेलं त्या लाल पेटीमध्ये जाऊन टाकलं की ज्या डेस्टिनेशनचं नाव लिहून तुम्ही ते जर टाकलं, तर तुमचं पत्र पोहोचतं का हो त्या डेस्टिनेशनला?
पोचतं तुमचं पत्र? चॅट मध्ये सांगा मला. तुमचं पत्र पोचतं तुमच्या त्या डेस्टिनेशनला, जिथे पाठवायचंय तिथे पोहोचू शकेल? हो का नाही? खूप सिंपल प्रश्न विचारलाय हो. हो, जाईल. बरोबर. माताजी जाणार, कारण ते गव्हर्नमेंटनी कुठेतरी त्याला अप्रूव्ड आहे. पण हेच आता एखादी व्यक्ती, एखादी छोटा बालक पोस्टाची पेटी बनवतो खेळण्यातली, आणि त्या पोस्टाच्या पेटीत जर तुम्ही ते पत्र टाकलं खेळण्याच्या, तर जाईल का होते त्या डेस्टिनेशनला? नाही जाणार. स्वाती माताजी सांगतायत, आशा माताजी सांगतायत, अगदी बरोबर. मग का नाही जाणार? सांगा, का नाही जाणार? का मनात आलं नाही जाणार? ते शक्य आहे का करणं? ऍड्रेस. आणि म्हणूनच मग ज्या ज्या ऍड्रेस, ज्या पत्ता दिलेला आहे, आणि मग त्या खरेखूर ज्याच्यावर शिक्कामोर्तब, आणि ज्याला सरकारच्या परवानगीने ते जे पोस्ट टपाल जे आहे ते मग त्या जिथल्या आहे तिथल्या घरी ते पोहोचवलं जातं. याच प्रकारे ही आयडॉल वर्शिप म्हणजे ही मूर्तीपूजा. मग ही मूर्तीपूजा म्हणजे साधी सुधी मूर्तीपूजा नाही. ही मूर्तीपूजा म्हणजे त्याच्यामध्ये प्राण प्रतिष्ठा केली जाते. प्रत्यक्ष भगवंतांना आमंत्रण केलं जातं की तुम्ही या मूर्तीमध्ये, आणि प्रत्यक्ष भगवंतांशी ते नातं जोडलं जातं. आणि म्हणूनच मग अशा या भक्ताला मी कुणाला जाणतो, तर ज्याचं मन आणि बुद्धी या वैयक्तिक रूपावरती, आणि म्हणून हा अर्च विग्रह हे ज्ञान कोणाकडून घ्यायचंय, तर एका उत्तम मार्गदर्शक गुरुकडून घ्यायचंय. हे ज्ञान असंच येत नाही. मग तो उत्तम गुरु जे सांगेल ते योग्य प्रकारे आचरणात आणलं पाहिजे. असा हा अर्च विग्रह, याचं महत्व आपण घेतलंय. आणि मग आपल्याला जाणायचंय की कशा प्रकारे सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन माझीच प्राप्ती करतात. मग जे लोक या सकाम कर्मात जरी अडकलेले आहेत, इंद्रियांचं नियमन करून फक्त त्या इंद्रियांच्या त्या गोष्टी कुठेतरी बंद केल्या नाही, पण मनाचं काय हो, मनामध्ये हजार विचार धावतायत, मग त्या मनाला कुठेतरी एकवटलं पाहिजे. आणि जे कर्म करताय ते भगवंतांसाठीच केलं पाहिजे. आणि सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी हे लोक सुद्धा भगवंतांचीच प्राप्ती करतात. मग ब्रह्म असो, परमात्मा असो, किंवा भगवान असो, जे भगवंतांच्या या रूपाशी निगडित आहे. क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखम देववद्भिर्वाप्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्यांचे मन परमसत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे, त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्यांचं मन परम सत्याच्या अव्यक्त, मग हे जे ब्रह्मरूप आहे, परमात्मा ब्रह्म हे भगवंतांचं अव्यक्त रूप आहे, आणि मग ते अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेलं आहे, ज्यांचं मन आणि बुद्धी या गोष्टीमध्ये कुठेतरी अडकलेली आहे, त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. कारण चार ठिकाणच्या चार गोष्टी ऐकून मत बनवून पण जे योग्य ज्ञान आहे ते घेतलं जात नाही, आणि म्हणूनच त्यांना प्रगती करणं अतिशय क्लेशदायक आहे. या मार्गात प्रगती करणे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. ही अत्यंत मोठी फॅक्ट आहे. आणि म्हणूनच या देहधारी जीवांसाठी हे कुठेतरी अव्यक्त रूप जे आहे त्या अव्यक्त रूपाशी हे निगडीत आहेत, आणि त्यांना हे परंतु कुठेतरी त्यांच्या भक्ती मार्गामध्ये पूर्णपणे ते लीन नसल्यामुळे निश्चितच काही दुःखांना सामोरं जावं लागतं, आणि नेहमीच जीवांसाठी, हे देहधारी जीवांसाठी कुठेतरी दुष्कर असू शकतं. परंतु काळजी घेऊन केलेली गोष्ट, आणि म्हणूनच मग प्रगती करणं अतिशय क्लेशदायक आहे. कारण मग त्या देहधारी भावनेमध्ये अजूनही जगतोय, मी शरीर नाही, मी आत्मा आहे, ही गोष्ट आत्मसात करणं कठीण आहे हो, खूप कठीण आहे. ठरवलं तर ते पटवून समजलं जाऊ शकतं. ये तु सर्वाणि कर्माणि मय सन्नयस्य मत्परः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्यु संसार सागरात् भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशितो
वेशीत चेतसा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात, त्यांचा हे पार्था मी जन्म मृत्यूरूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून मग या जेव्हा रूपाला आपण बघतो की एक उत्तम आध्यात्मिक गुरुच आपल्याला याची माहिती देऊ शकतो, याची जाण देऊ शकतो. आणि म्हणून मग हे जे अर्च विग्रह की कशा प्रकारे तो उत्तम गुरु, मग जसं पहिल्या दुसऱ्या अध्यायामध्येही उल्लेख केलेला आहे, फिलॉसॉफिकल, मेंटल आणि सगळ्या दृष्टीने परिपूर्ण असे हे व्यक्तिमत्व आहे जे तिथे सिंहासन, जे तिथे एक मिनिट सिंहासन हा शब्द इथे चुकीचा आहे. आणि म्हणूनच मग ज्याचं मन त्याच्यावरती स्थिर आहे अशी ही जी मूर्ती पूजा केली जाते, ही तो उत्तम गुरु त्या मूर्तीवरती प्रतिष्ठापना करतात. त्या मूर्तीची योग्य मंत्रांद्वारे आवाहन केलं जातं आणि भगवंतांना विनवणी केली जाते. आणि अशा प्रकारे त्या मूर्तीमध्ये प्रत्यक्ष भगवंत येऊन येतात. अशा प्रकारे जे दिव्य श्रद्धेने माझ्यामध्ये मग्न आहे त्यांना भगवंत परिपूर्ण मानतायत. आता भगवंत गुण सांगतायत यांचे काय आहे. क्लेशोधिकरस्तेषां अव्यक्ता सक्त चेतसाम अव्यक्ता ही गतिर्दुःखम देहवद्भीर वाप्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्यांचे मन परमसत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे, त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्याचं मन मग कुठेतरी उत्सुकता आहे, मग मला जाणायचंय, पण मग त्याच्यावरती कुठेतरी अशा प्रकारची उत्सुकता आहे की अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले हे लोक आहेत. कारण यांना ज्ञानाचा पूर्णपणे वाचन, भागवताचं वाचन, अनेक ग्रंथ, प्रभुपादांचे ग्रंथ आहेत, या सगळ्याचं वाचन केल्यानंतर जितकं ज्ञान वाढेल तितकं हे ज्ञान निश्चितच सांगेल की सत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे आणि त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक असते. त्या मार्गात प्रगती करणारे हे देहधारी जीवांसाठी नेहमीच दुष्कर असते. आणि म्हणूनच मग कशा प्रकारे हे निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले मन आहे. हरे कृष्ण. 12.6 आणि 7. ये तु सर्वाणि कर्माणि मयि संन्यस्य मत्परः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते. तेषामहं समुद्धर्ता मय्यावेशित चेतसा भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशित चेतसा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात, त्यांचा हे पार्था मी जन्म मृत्यूरूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्या भक्ताचे गुण भगवंतांनी याही आधी सांगितले की हे जे गुण आहेत हे भगवंतांच्या हे ज्या प्राकृतिक गुणामध्ये त्रिगुणांच्या प्रभावाखाली हे सगळे गुण आहेत. आणि कुठेतरी भगवंतांनी जी वर्णाश्रम पद्धती सुरुवात केलेली आहे ती वर्ण आणि कुठेतरी धर्म नाही, जन्म नाही, कर्माने सगळं केलं जातंय. आणि म्हणूनच मग जे मन आणि बुद्धी कर्मामध्ये भगवंतांसाठी नामस्मरण करतात अशी ही अनन्य भक्ती, जे माझं पूजन करतात ते सर्व कर्मे भगवंताला अर्पण करतात, अनन्य भावाने ती भक्ती करत असतात आणि उपासना करत असतात, अशांसाठी निश्चितच भगवंत एका जन्म मृत्यू रूपी सागरातून वाट देण्यासाठी उभे आहेत. फक्त आपल्याला त्यांना बघायचंय. या आत्म्याचं आत्म्याकडेच लक्ष नाहीये. आत्मसाक्षात्कारी भावच मिसिंग आहे, तर कृष्ण कुठे दिसणार आहे. आणि म्हणूनच मग
जे त्यांचा हे पार्था मी जन्म मृत्यूरूपी संसारातून त्वरित उद्धार करतो. मय्येव मनाधस्त्वं मयि बुद्धिं निर्विशेष निवसिष्य मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. माझ्यावर पुरुषोत्तम भगवंतांवर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी गुंतवून माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू निस्संदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, पहिल्यांदी काय सांगितलं की कशा प्रकारे सर्वजण सेवा करायला भगवंतांसाठी तयार आहेत आणि म्हणूनच मग मय्येव मध आधस्त्व, माझ्यावरती तुझं मन स्थिर कर, आपली बुद्धी तू माझ्यात स्थायी स्थिर कर. अशा रीतीने तू निस्संदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. मग जळी स्थळी काष्ठी पाषाणी आपण म्हणतो की भगवंत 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 सर्व ठिकाणी भगवंत दिसतायत. तुझं मनच तिथे स्थिर केलं पाहिजे आणि बुद्धी माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने मग हे जेव्हा दान केलं जातं आणि हे दान करण्यामध्ये जेव्हा त्यांच्या सवंगड्यांना हे दान मिळणार असतं तेव्हा भगवंतही खूप खुश असतात. आणि मग भगवंत सांगतायत तिथे हा, आणि म्हणूनच भगवंत आपल्या गोकुळवासियांना सवंगड्यांना हे समजावून सांगतायत की तू निस्संदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. इतकी खात्री दिलेली आहे भगवंतांनी आणि म्हणूनच भगवंत त्या प्रकारे सांगता आहे. अथ चित्तं समाधातुं न शक्नोसि मयि स्थिरम् अभ्यास योगेन ततो मामिच्छाम तू धनंजय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे धनंजय, जर तू आपले मन निश्चलत्वाने माझ्या ठाई स्थिर करण्यात असमर्थ असशील तर भक्ती योगाच्या नियामक तत्वांचे पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर व तुम्हाला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. एक सेकंद. मग आता भगवंतांनी या भक्तीच्या मार्गांबद्दल सांगितलंय. मग ज्या अर्च विग्रहाबद्दल मी सांगितलं, तो अर्च विग्रह म्हणजे प्रत्यक्ष व ज्या देवळांमध्ये आपण पुजारी बघतो जे भगवंतांशी इतके जोडले गेलेले असतात आणि मग जी पूजा अर्चा केली जाते अनेक मंत्र आणि अनेक सगळ्या गोष्टींचा जप करून नामस्मरण करून भगवंतांना आवाहन करून आणि भगवंतांना विनंती करून अशा प्रकारे त्या मूर्तीमध्ये भगवंत असतात, त्यांचं अस्तित्व असतं. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की हे सगळं तू मानून कशा प्रकारे तू स्वतःला त्या तत्वांवरती ठेवू शकशील आणि कशा प्रकारे तुझं मन आणि बुद्धी तू स्थिर करू शकशील जेणेकरून तुला संपूर्ण सिद्धी प्राप्त होईल. म्हणून हे मन बुद्धी आणि अहंकार आपण आधीच्या याच्यामध्ये बघितलं, जो मायेने जो कुठेतरी मत्सराने भरलेला आहे आणि त्याच ठिकाणी इथे आपल्याला भगवंत सांगतायत की माझ्या ठाई स्थिर जर भगवंतांच्या जागी ते काम भगवंतांसाठी केलं तर ते असमर्थ स्थिर करण्यात. हा, तर ते पुढचं आहे. ऍक्च्युली अनन्य भक्तीमध्ये आपण आहोत. ही साधना भक्ती आहे, पण अनन्य भक्तीमध्ये जिथे सगळे रममाण झाले, तो मन बुद्धी हे सगळं भगवंतांच्या नामस्मरणामध्ये आहे. आणि हे आपल्याला गोकुळवासियांबरोबर दिसतं, ज्या वृंदावनामध्ये भगवंतांचा इतकं लाड केले गेलेले आहेत आणि अनेक लीला भगवंतांनी दाखवलेल्या आहेत. अशा या भगवंतांना जाणणं म्हणजे त्यांच्या सवंगड्यांनी त्यांना कुठेतरी जाणून मग तो जप तितके वेळा करून मग संकल्प घेतलेला आहे आणि कशा प्रकारे मग निरनिराळ्या चांगल्या गोष्टींसाठी मग ज्या गोष्टी आपण बघू शकतो परत, म्हणून भगवंत अशांना ज्ञान देत आहेत. आणि म्हणूनच आपली बुद्धी माझ्या ठाई युक्त कर, निस्संदेह तू माझ्यामध्येच वास करशील. आणि म्हणून मग भगवंत म्हणतायत तू जर तेवढे नियम पाळायला किंवा तुला जर ते आधीच्या याच्यात काय आपण बघितलं,
तुझं मन आणि बुद्धी जर तू स्थिर करू शकशील नसशील, कारण आपण म्हणतो या अपराध भावनेमध्ये आपण आहोत, नामस्मरण करताना सुद्धा मन इकडे तिकडे फिरून आलेलं असतं, आणि म्हणून निश्चलत्वाने माझ्या ठाई स्थिर करण्यात जर तू असमर्थ असशील, कारण ज्या प्रकारे अर्जुन विषाद झालेला आहे, जरी त्याच्या मनातला संभ्रम दूर झालेला आहे तरी त्याचे प्रश्न संपत नाहीये, आणि म्हणूनच तू भक्तियोगाच्या नियामक तत्वांचं पालन कर आणि इच्छा तू उत्पन्न कर आणि तुम्हाला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. अशा प्रकारे तू भगवंतांना जोडली जाण्याची जी इच्छा आहे ती निश्चितच तुला जोडलेलं ठेवील, आणि नियामक तत्वांचं पालन करा. अशा प्रकारे ही साधना भक्ती, ही साधना पहिली अनन्य भक्ती, मग ही साधना भक्ती आहे कुठेतरी आपलं मन एकाग्र करून, आणि कशा प्रकारे मग प्राप्त करण्याची की मला ते मिळवण्याची जी इच्छा आहे तुझी, त्या सगळ्यामध्ये तुला सिद्धी प्राप्त होते, कारण तुझं मन तितकं प्रगल्भ झालेलं असतं विचारांनी. म्हणून जर तू अनन्य भक्ती करू शकत नसशील तर तू ही निष्काम कर्म, जर तू ही एक मिनिट, ही अनन्य बुद्धी झाले, अनन्य भक्ती झालेली आहे. अनन्य भक्ती नंतर साधना भक्ती. तू साधना म्हणजे तू जर मन आणि बुद्धी एकत्र करण्यास, कुठेतरी एकाग्र करण्यामध्ये असमर्थ असशील तर मग तू काय केलं पाहिजेस, काय केलं पाहिजे सांगा चॅटमध्ये. बरोबर, मगाशी उत्तर खूप छान दिली. हरे कृष्ण स्वाती माताजी, आशा माताजी. प्रश्न कळलाय माझा? हो. कळला आहे? सांगा मग. म्हणजे मन आणि बुद्धी नामस्मरण करताना किंवा पूजा करताना आपलं एकाग्र होत नाही, तर म्हणून त्याने सांगितलं की भक्तीच्या मार्गाने तुम्ही साधना करू शकता, की जेणेकरून तुम्ही म्हणजे आपलं असं होतं ना, की देवाचं करताना पण बाकीचे विचार येत असतात मनात. बरोबर, अगदी बरोबर. पण मन एकाग्र होत नाही, मग आपल्याला अपराधी पण वाटतं अशा वेळेला. बरोबर, बरोबर. तर मग त्याच्यात त्याने म्हटलंय, की तुम्ही जे नियम दिलेत भक्तीचे ते पाळत तरी राहा. भले विचार येऊ दे मनात, पण त्यांना दूर सारून एका ठराविक साधनेनंतर तुम्ही अनन्य भक्ती पण साधू शकता, असं अगदी मला बरोबर, अगदी बरोबर. खूप छान माताजी, खूप छान. म्हणून हे तात्पर्य, आणि म्हणूनच प्रभुपादांचा अध्याय नक्की वाचा. अशी ही अनन्य भक्ती म्हणजे तुझं मन आणि बुद्धी, मग तो शुद्ध भक्त अगदी भगवंतांच्या जो भक्तीमध्ये, प्रिय भक्तीमध्ये लीन आहे, असा शुद्ध भक्त, असा निव्वळ भक्तच हे करू शकतो, आणि भक्तच हे जाणू शकतो, अभक्त हे जाणू शकत नाही. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की जर तू तुझी मन आणि बुद्धी एकाग्र करू शकत नसशील तर तू नियामक तत्वांचं पालन कर. तू सकाळी उठ, मग इस्कॉनचे जे कार्यक्रम आहेत, सकाळी 4:30 वाजता मंगल आरती आहे, मग 5 ते 7 प्रभूजींबरोबर नामस्मरण करा. त्याच्यानंतर 8 वाजता भागवताची कथा सांगितली जाते. नंतर काही आपले श्लोक पठण वर्ग आहेत, अनेक वर्ग आहेत. संध्याकाळी प्रत्यक्ष नामनिष्ठ प्रभूजी इंग्लिशमध्ये घेतात, तसे इतर अनेकही भाषांमध्ये हे वर्ग घेतले जातात. चैतन्य चरितामृताचा वर्ग घेतला जातो. आपल्याला मराठीमध्ये अजून भरपूर प्रगती करायची. आत्ताशी फक्त आपण दुसऱ्या अध्यायावर येतो, दुसऱ्या लेवलवर येतोय, कारण याच्यासाठी आपल्याकडे प्रतिनिधी कमी. यांनी आवाहन करणार आहे आजच्याच अध्यायाला अनुसरून तुमच्या सगळ्यांना की या तुम्ही सेवेमध्ये पुढे, आणि निश्चितच तुम्हाला आवडेल. मग भगवंत काय सांगतायत बघा, भगवंत किती ऍडजस्ट करतायत. मग अनन्य भक्ती, आणि आपल्याला वाटतंय आपण ऍडजस्ट करतोय, हा आपला कुठेतरी भ्रम आहे हो. आणि म्हणूनच मग आपल्याला जाणायचं आहे की त्या उत्तम गुरुकडून, मग जिथे उत्तम गुरुनी ही जी प्रतिष्ठापना केलेली आहे, आपण ज्या या चित्रामध्ये बघतो आहे की ही जी प्रतिष्ठापना केलेली आहे ही प्रत्यक्ष एका गुरुनी, मग उत्तम गुरुनी याची प्रतिष्ठापना केलेली असते. पुजारी जो भगवंतांच्या इतका निकट असतो, सतत त्या उपासनेमध्ये असतो, त्याच्याशी संबंध जोडला गेलेला असतो, आणि म्हणूनच त्या वैयक्तिक कृपाला भगवंतांनी श्रेष्ठ मानलेला आहे. आणि या सगळ्यामुळे तो भगवंत आपल्याला त्या महासागरातून तारून नेऊ शकतात. ज्याने भगवंतांचं कर्म आणि जन्म याचं रहस्य जाणलंय आणि कर्माला कशा प्रकारे जाणलं आहे, त्या प्रकारे तू भक्ती योगाच्या नियामक तत्वांचं पालन कर आणि मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर. अशाने तुला निश्चितच सिद्धी प्राप्त होतील. मग ती रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स, मग जे काही पुढे काही फॉलो करायचंय, काही नियम बाध्य करायचे आहेत ते तू कर. भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलेलं आहे,
परंतु तुम्ही कशा प्रकारे भगवंतांना अप्रोच करताय, कशा प्रकारे भगवंतांशी संवाद साधताय, हे खूप महत्वाचं आहे. अभ्योसेप्यपसमर्थोसी मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वं सिद्धीन वाप्स्यसि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जर तुम्ही भक्ती योगाच्या नियमांचे पालन करू शकत नसाल तर फक्त माझ्यासाठी कार्य करण्याचा प्रयत्न करा, कारण माझ्यासाठी कार्य करून तुम्ही परिपूर्ण अवस्थेवर याल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून मग तुम्ही असं निष्काम कर्म करा, नियामक तत्वांचं पालन जर तुम्हाला तेवढंही करायला जमत नसेल तर तुम्ही निष्काम कर्म करा. आणि जे कराल ते नियामक तत्वांचं पालन करून करा आणि ते भगवंतांना अर्पण करा. जे काही तुम्ही कार्य करता आहे ते भगवंतांसाठी केलं जाऊ दे. मग हा इथे मनुष्य मंदिर बांधण्यामध्ये सहाय्य करतोय, तो एक प्रकारची सेवाच करतो आहे. आणि म्हणूनच या भक्तियोगाच्या नियमांचं पालन करून भगवंतांशी जोडलं जाणं हे एका अनन्य भक्ती जसं म्हटलं तशी ही साधना भक्ती आणि पुढे निष्काम कर्म भक्ती, निष्काम भक्तीतून हे साधलं जाऊ शकतं. यत्करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत्तपस्यासि कौन्तेय मत्कुरुष्वार्पणम्. हरे कृष्ण माताजी. माताजी. हे कुंती पुत्र, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस आणि दान करतोस, तसेच तू जे काही तपस्या करतोस ते सर्व मला अर्पण म्हणून करावे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग तू जर अनन्य भक्ती करू शकत नशील आणि म्हणूनच मग जसं माताजींनी आता सांगितलं की कशा प्रकारे साधना भक्ती करून मग असा मनुष्य जो मनुष्य साधना भक्तीने किंवा ज्या काही ब्रह्म, मग सुरुवातीला एक मुद्दा तुम्हाला सांगायचा जो राहिला की ब्रह्म याला जाणणारी व्यक्ती सुद्धा हळूहळू भगवंतांना प्राप्त करू शकते. कारण कुठेतरी तो मार्ग आहे. परंतु जी लोक त्या देहधारी भावनेशी चिकटून आहेत, ज्यांना आत्मा म्हणजे काय हे जाणूनच घ्यायचं नाहीये आणि स्वतःच्या शरीरामध्येच की मी फक्त देह आहे आणि मी हे केलेलं आहे, माझी सत्ता आहे, मी हे बनवलेलं आहे, हे माझा संसार आहे, माझी मुलं बाळ, माझी बायको, मला नोकरीमध्ये यश मिळालं पाहिजे, मी मी मी, मी. आणि तो फक्त मीच राहतो. आणि म्हणून मग जिथे हा मी असतो, सॉरी, ते तिथे फॉर्म का भगवंताला स्वीकारत नाही, तिथे भगवंतानी खूप सुंदर, सॉरी, असं प्रभुपादांनी खूप सुंदर असं एक्सप्लेनेशन दिलंय. मग तुम्ही जर स्वतःला देहधारी भावनेमध्ये समजताय, मग तुम्ही कसे काय अशा फॉर्मलेस गोष्टीशी, मग तुम्ही कशा काय अशा नुसत्या चैतन्याशी, शक्तीशी कसे जोडले जाऊ शकता? तुम्हाला सुद्धा अशाच गोष्टीची जरूर आहे की ज्याच्याशी तुम्ही जोडलं जावं. मग भगवंत म्हणतायत हाच फॉर्म, भगवंत याच भगवान रूपामध्ये तुमच्याशी जोडले जात आहेत आणि तोच संबंध आहे, तोच अर्च विग्रहाशी संबंध आहे, तोच मूर्तीशी झालेला संबंध आहे. कारण या मूर्तीमध्ये प्राण प्रतिष्ठा करून भगवंतांना तिथे आवाहन केलं जातं आणि बोलावलं जातं, जिथे प्रत्यक्ष भगवंत. आणि म्हणूनच आपल्याला त्या सुंदर अशा मूर्तींना इथे स्वतः आपल्याला समोर मूर्ती दिसती, अशी ही मूर्ती बघितल्यावर आपण त्या मूर्तीशी बोलायला लागतो. आपल्याला इतकी इच्छा होते की हो, आमचं जाणून घे मनातलं. आणि हा संबंध हो, हा भक्तच जाणू शकतो. फक्त हा जो संबंध आहे हा अभक्त जाणू शकत नाही. ज्याने ज्या अव्यक्त रूपाला जाणलेला आहे, मग त्याला मात्र त्याच्यामध्ये प्रवास करणं अतिशय कठीण जातं. मग त्याला त्या भगवान रूपाला जाणणं हे दुष्कर बनतं, कुठेतरी खूप कठीण जातं. जसं बघा, एखादी ड्रायव्हर आहे, एखादी ट्रेनर एखाद्या व्यक्तीला ड्रायव्हिंग शिकवतोय. आता तो ट्रेनर ड्रायव्हिंग शिकवता शिकवता पहिल्याच दिवशी तू क्लच टाक, तू क्लच वर पाय दाब आणि त्याला डायरेक्ट हायवेवर जाऊन सोडलं, असं होतं का हो, मला सांगा? मग तो ड्रायव्हर डायरेक्ट ट्रेनर घेऊन जाईल आणि डायरेक्ट त्या हायवेवर जाऊन सोडेल, असं होतं पहिल्याच दिवशी? तरी का तो ट्रेनर असं नाही करणार? का नाही करणार? का करणार नाही असं? काय होईल त्यांनी? काय होईल हो त्यांनी? का नाही? का नाही उत्तर आहे तुमचं? ऍक्सिडेंट होईल.
ऍक्सिडेंट होईल. बरोबर. असं पहिल्याच दिवशी कुठल्याही गोष्टीचं जर ज्ञान घेतलं नाही, कुठल्याच गोष्टीचं नॉलेज नसेल आणि डायरेक्ट जाऊन बरोबर अपर्णा माताजी. आणि म्हणूनच मग बरोबर, अगदी बरोबर अपर्णा माताजी आता लीनल माताजींनी सांगितलं, कारण मग कुठेतरी तो अपघाताला कारणीभूत होईल हो. पण हेच जेव्हा मग तो जो ट्रेनर आहे तो त्याला सांगेल की मग ABC काय, ऍक्सिलेटर काय आहे, क्लच काय आहे, ब्रेक काय आहे आणि कशा प्रकारे तू रेअर मिरर कुठे ठेव, कुठे प्रकारे तू कुठल्या आरशामध्ये तू बघितलं पाहिजे, चालवताना तुझी नजर कुठे पाहिजे, या सगळ्या गोष्टींची माहिती घेऊन मग तो त्याला हायवेवर सोडेल. असा हा टप्पा आहे. आणि अशा या टप्प्यामध्येच भक्ती केली. तुम्ही डायरेक्ट जाऊन ती अनन्य भक्ती साधायला गेलात तर नाही जमू शकणार हो तुम्हाला. कारण ते मनच इतकं विचलित असतं आणि तो अहंकार तर आहेच मनामध्ये. मग ती बुद्धी आणि मन यांना एकत्रित करून भगवंतांवर एकरूप करणं आणि भगवंतांशी जोडलं जाणं हे कठीण होऊन बसतं. आणि म्हणून त्या टप्प्याटप्प्याने ती गोष्टी साधली जातात. म्हणून भगवंताचं ऑप्शन देतायत की साधना भक्ती आहे, निष्काम भक्ती करतोयस. मग तुला निष्काम भक्ती सुद्धा शक्य नसेल तर तू ते निष्काम मग जे काही तू करतो आहेस ते ते भगवंतांना अर्पण कर. भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून याच अनुषंगाने मी इथे दिलेलं आहे की मग भगवंत म्हणतायत तू जे काही खातोयस, जे काही तू मिळवतोयस किंवा जे काही तू वापरतोयस ते भगवंतांना अर्पण कर. म्हणजे तुझ्या अर्थार्जनापैकी तू जे काही कमवतो आहेस त्याच्यापैकी थोडं तू दान करू शकतोस. आणि म्हणूनच एखादी साधू, शास्त्र आणि गुरु यांना जाणूनच ह्या गोष्टी पडताळल्या जातात. एखादा साधू, एखादा वैष्णव जेव्हा इतर लोकांना या भक्तीच्या मार्गावर आणेल तेव्हा त्यांना कुठल्याही प्रकारे निराश होऊन करणार नाही की तुम्ही काहीच करू शकत नाही, तुम्हाला हे असं जमणं शक्यच नाही, असं नाही. तर ते टप्प्याटप्प्याने केलं जाऊ शकतं की तू जे काही मिळवतोयस त्याचा तू थोडा भाग भगवंतांना अर्पण कर. तू जे खातोयस तो नैवेद्य म्हणून भगवंतांना आधी अर्पण करून मग खा. मग तुझा वेळ तू भगवंतांना देऊ शकतोस. मग भगवंत म्हणतायत मी तुला सगळ्याच ह्याच्यात स्वीकारलंय पण तू काहीतरी तर मला अर्पण कर. तुझा वेळ, तुझं कमवतो आहेस, तू जे करतो आहेस ते कर्म, तेव्हा जे काही ज्या स्वरूपामध्ये मला अर्पण करावंस असं भगवंतांनी सांगितलं. आणि म्हणून याला ऑप्शन्स म्हटले. आणि म्हणून मग ही जी सेवा आणि याच अनुषंगाने तुम्हाला इस्कॉनच्या या सेवेबाबत सांगितलं. जसं आता लीनल माताजी माझ्यासाठी अनुवाद वाचायला मला सहाय्य करतायत, त्या कोहोस्ट म्हणून, तसं प्रार्थी माताजी येतात, अंजली माताजी श्लोक पठण करतात. असे आपल्याकडे आपल्या मराठी टीमचे जवळजवळ 50-60 व्हॉलेंटियर्स आहेत. आपण आता या मराठी भाषेमध्ये हा माझा एक प्रौढांचा वर्ग एक संध्याकाळी 7 वाजता ललिता माताजी घेतात. युवा वर्ग आपण घेतो 16 ते 25 वयोगटामध्ये, जो दुपारी 3 वाजता रजनी माताजी घेतात, 9 वाजता मुग्धा माताजी घेतात. आणि एक मुलांसाठी वर्ग तेजस्विनी माताजी दुपारी 4 वाजता घेतात. असे हे अनेक वर्ग मराठीचे आहेत. आणि याच प्रकारे 12 भाषांमध्ये इस्कॉन बँगलोर कडून या ऑनलाईन माध्यमाने इतके सारे क्लासेस, म्हणजे इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये तर जवळजवळ 20-25 वर्ग आहेत. आणि हे सगळ्या वर्गांना मग सहाय्य केलं जातं. आणि अनेक लोक रजिस्टर करतात. खूप मोठा त्यांच्याकडे भक्तगण असतो आणि ते सगळे भक्त मनापासून, मग स्वेच्छेने, बरं का, कुठली सक्ती नाही. मग जे काही तुम्हाला अर्थार्जन करायचं, जे तुम्ही अर्थार्जन मिळवताय तुम्ही, जे तुम्हाला जर काही डोनेट करायचं असेल, दान करायचं असेल, आता नामनिष्ठ प्रभूजींचं सगळ्यांना आवाहन आहे, मी जे अगदी अगदी प्रामाणिकपणे आणि तुमच्याशी मोकळेपणाने बोलू शकते. तुम्ही हे ज्ञान घेताय आज, खरंच हो, आज नामनिष्ठ प्रभूजींना धन्य धन्य शत शत धन्यवाद आहेत. आणि शत शत वेळेला साष्टांग नमन आहे की आज त्यांच्या कृपेने मी इथे भगवद्गीता शिकवू शकते तुम्हाला, ज्याचा अध्ययन मी सुद्धा प्रभूजींच्या मार्गदर्शनाखाली केलं. आणि आज जवळजवळ 500 टीचर्स प्रभूजींनी तयार केलेले आहेत. आणि निरनिराळ्या 12 भाषांमध्ये हे वर्ग चालतायत. हे सगळं मोफत केलं जातं, बरं का. इस्कॉन मध्ये मिळतं. इस्कॉन सगळं देणग्यांवरच आहे हो. जे कोणी लोक श्रद्धा, ही मनामध्ये श्रद्धा असणं महत्वाचं आहे. आणि म्हणून मग कुठलाही सक्ती नाही. परंतु आपण म्हणतो ना, खारीचा वाटा,
तसं आपण कृतज्ञतेचं कुठेतरी एक जे स्वरूपामध्ये देतो, आपण एक टोकन म्हणून देतो, ज्याची जी इच्छा असेल त्याच्यासाठी. मग ज्यांना सेवा देण्याची इच्छा आहे, अनेक पुढच्या वर्गांमध्ये ज्यांना श्लोक पठण करता येते, संस्कृत येत आहे, त्यांनी ते शिकण्यासाठी मग तुम्हाला अनेक सेवेच्या लिंक्स मी शेअर करीन, अनेक डोनेशन्सच्या लिंक शेअर करीन. आणि प्रत्यक्ष नामनिष्ठ प्रभू सुद्धा आपल्याला जमलं तर एखाद्या दिवशी भेटायला येऊन जातील आपल्या या ग्रुपमध्ये. निश्चित ते स्वतः त्यांचं मंदिर बांधतायत आणि त्यांचा मानस आहे की 2023च्या डिसेंबर पर्यंत हे मंदिर अत्यंत सुंदर असं मँगलोरचं. आता हे मंदिर तर आहेच, पण याच्या व्यतिरिक्त की जिथे अनेक आध्यात्मिक ज्ञानाचे वर्ग भगवंत चालवणार आहेत आणि अनेक युनिव्हर्सिटी टाईप तिथे अभ्यासक्रम चालणार आहे, गुरुकुला टाईप. आणि तिथे अनेक असे अध्ययन, इतकं ज्ञानाचा खजिना असणार आहे. आणि अशा प्रकारे अनेकांना एकाच वेळेला हे या संधीचे लाभ घेता येतील. अशा या मंदिराच्या बांधणीकरता कुणाला काही डोनेशन करायचं असेल तर त्याही लिंक्स शेअर केल्या जातील, ज्याला जसं हवं तसं, ज्याला ज्याची जशी, जसं भगवंतानी सगळं मान्य केलंय. हो, पत्रम पुष्पम फलम तोयम, एखाद्या गरीबातली गरीब व्यक्ती सुद्धा भगवंताला नैवेद्य अर्पण करू शकते. आणि म्हणून त्याच अनुषंगाने मी तुम्हाला हे सांगितलं. मग हे जे दान केलं जाते हर्षदान, हे नंद महाराज भगवंतांच्या जन्माच्या वेळेला केलेलं हर्षदान, मग इतके मनापासून केलेलं आहे की जे त्यांच्याकडे आहे ते आनंदाने खुश होऊन ते लोकांना वाटतायत. अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुं मत्योगमाश्रितः सर्व कर्म फल त्यागम ततः कुरु यथात्मवान. हरे कृष्ण माताजी. हरे माताजी. तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्मफलांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग ते निष्काम कर्म जमत नसेल तर ते निष्काम म्हणजे त्याची फळं तरी तू त्याग करायला शिक. म्हणजे कुठेतरी टप्प्याटप्प्याने, हो, बेबी पावलं, आणि मगच तू या भक्तीच्या मार्गावरती येऊ शकशील. त्या भावनेने तू युक्त होशील. ही भावना युक्त झाल्यानंतर निश्चितच तुला जड जाणार नाहीये. मग तू निश्चितच त्याच्यामध्ये समर्थ असशील आणि त्या कर्मफळांचा त्याग करायला तू शिकलं पाहिजेस. आणि म्हणूनच मग त्या कर्मफळांचा त्याग केलास तर त्याचं महत्व तू जाणशील. म्हणूनच भगवंत हे निरनिराळ्या प्रकारचं ज्ञान देतायत. हा सकाम, तू जर सकाम कर्मामध्ये जरी अडकला असशील तरी त्या फळांचा त्याग करायला शिक. फळांची अपेक्षा न करता त्याचा त्याग करायला शिक. आणि मग इतकंही तुला शक्य नसेल तर पुढे भगवंत सांगतायत काय, श्रेयो हि ज्ञानमभ्यास्यात् ज्ञानात् ध्यानं विशिष्यते ध्यानात् कर्मफल त्यागात् गच्छन्ति गंतरम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफलांचा त्याग करणे श्रेष्ठ आहे. कारण अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनःशांती प्राप्त होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग किती सुंदर हा भक्तीचा मार्ग सांगितला. भगवंत म्हणतायत की ज्ञान घे, ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि या ध्यानापेक्षा कर्मफळांचा त्याग करणं म्हणजेच ते निष्काम कर्म करणं. आणि ते जर तू केलंस तर तुला जो काही मनाला आनंद मिळेल. मग पुढे जाऊन भगवंत त्या भक्ताचंच वर्णन करतायत. आणि कोण भगवंतांना प्रिय आहे, कोण भक्त भगवंतांना प्रिय आहे. आणि म्हणूनच भगवंतांनी हे सगळे ऑप्शन्स देऊन भगवंत सांगतायत की तू असं नाही, असं करू शकतोस तर तू त्या टप्प्यावरती स्वतःला आणू शकतोस. म्हणून त्या ज्ञानाचं अनुशीलन कर. जे ज्ञान घेतलेलं आहेस, मग जे ज्ञान बघा वेदांपासून घेतलं जातं, त्या ज्ञानाचं तू अनुशीलन कर, त्याचं आचरण कर. ज्ञान शक्य नसेल तर त्या ध्यानातून तू ते समाधी मिळवस्था मिळवून तू ते करू शकतोस. आणि मग त्याही पेक्षा मात्र श्रेष्ठ कर्मफलांचा त्याग करून मग एक भक्तच हे जाणू शकतो. आणि जसं मी म्हटलं की एका वैष्णवाला मग ती सेवा मृत्यू नंतरही भगवंतांची सेवाच करायची आहे, ह्या एकाच किती आनंदाने, की मग त्याचा कुठलाही त्यांना भीती वाटत नाही. कारण मनामध्ये कुठल्याही प्रकारचा संशय नसतो, कुठल्याही प्रकारचा किंतु नसतो.
आणि मग असे जीव कोण असतात, असे भक्त कोण असतात, आणि अशांची गोष्ट भगवंतांनी सांगितलंय. आपल्याला चित्रात सुदामा दिसतायत की ज्या सुदामांनी भगवंतांकडून काहीच मागितलं नाही, जे भक्तीमध्ये भगवंतांच्या नामस्मरणामध्ये आणि भगवंतांची फक्त भगवंतांना स्मरण्यामध्येच ते आनंद मानत होते. आणि कुठल्याही प्रकारची त्यांनी अपेक्षा, जरी त्यांच्या बायकोनी घेऊन सांगून पाठवलं होतं की सांगा तुमचा मित्र एवढा राजा आहे, तर निश्चित तुम्ही त्याच्याकडून हे मागू शकता. आणि मग आपल्याला बिल्वमंगल ठाकूर त्यांची ही कथा शेवटी ऐकायची आहे. हरे कृष्ण माताजी वाचाल मग या भक्ताचे गुण आपल्याला ऐकायचे आहे. हरे कृष्ण माताजी. 12.13 आणि 14. जो जीवांचा द्वेष करत नाही आणि सर्व जीवांचा सुहृदय मित्र आहे, जो मिथ अहंकारापासून मुक्त आहे आणि स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुखदुःखांमध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील, सदैव तृप्त, आत्मसंयमी आहे आणि आपले मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्या हरिदास ठाकूरांचं आपण बघितलं, की ज्या श्रीला प्रभुपादांचं आपण उदाहरण बघितलं, स्थिताधीर मुनी बघितले, की मग जे जीवांचा द्वेष करीत नाही, कारण मग त्यांच्यावरती इतरांचा प्रभावच नसतो. कारण जी वेश्या, त्याचं परिवर्तन भगवंत प्रत्यक्ष हरिदास ठाकूर जेव्हा तिला दीक्षा देतात आणि तिचा परिवर्तन होतं, तेव्हा त्यांच्यावर त्या वेश्या भावनेचा कुठलाही परिणाम होत नाही किंवा त्या वेश्येच्या गुणांचा कुठलाही परिणाम होत नाही. असा हा दुर्लभ आत्मा असतो. आणि तो कुठल्याही प्रकारे मग त्या वेश्येचाही त्यांनी द्वेष केलेला नसतो. आणि सर्व जीवांचा सुहृद मित्र आहे, जो मिथ्या अहंकारापासून मुक्त आहे, स्वतःला स्वामी समजत नाही, ईश्वराला मुक्ता समजतो. सुख दुःखांमध्ये मग सुखामध्ये हुरळून जात नाही आणि दुःखात होरपळूनही जात नाही, जो कुठेतरी स्वतःला समतोलित राखतो, जो क्षमाशील आहे, सदैव तृप्त आहे, आत्मसंयमी आहे, आपलं मन आणि बुद्धी भगवंतावर स्थिर करू शकतोय, हा दृढ निश्चयाने भक्तीमध्ये, मग तीच व्यक्ती, तोच एक उत्तम भक्त असू शकतो, जो मला अत्यंत प्रिय आहे. असा कोण भक्त बघा, चित्रकेतू महाराजांची ही कथा आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 12.15. ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही, जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यामध्ये समभाव राखतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग जो अति रागाने उद्विग्न होत नाही आणि कुणामुळेही की कुठल्याही गोष्टीचा त्याच्यावरती दुष्परिणाम किंवा कुठलाही चुकीचा भाव येत नाही त्याच्या मनामध्ये, जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यामध्ये समतोल राखतो, कुठेतरी बॅलन्स्ड गोष्टी असतात त्याच्या मनाच्या. आणि अशा या चित्रकेतू महाराजांना आपण बघतो आहे, जे अवकाशातून चालले आहेत आणि इकडे भगवान शिव सतीमातेला आपल्या मांडीवर घेऊन बसलेत. सतीमाता मांडीवर बसलीये तरी त्यांचं भगवंतांची स्तुती करणं चालू आहे, भागवताचं कथन करणं चालू आहे, जे ऐकायला तिथे अनेक ऋषीमुनी, नारद मुनी दिसतायत, व्यास मुनी दिसतायत. आणि हे सगळे देहधारी भावनेपेक्षा आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये असतात, की ज्यांना सतीमाता भगवंतांच्या मांडीवर शिवांच्या बसली आहे याच्याशी काहीही देणं घेणं नसतं, कारण ते देहधारी नाही तर आत्मसाक्षात्कारी भावामध्ये असतात. असे हे शुद्ध भक्त असतात. आणि चित्रकेतू महाराज हा सुद्धा मग जेव्हा आकाशामधून ते चाललेले असतात, तेव्हा भगवंतांची स्तुती, भागवताचं कथन ऐकतात, तेव्हा तेही तिथे क्षणभर थांबून जातात. आणि जेव्हा शिवांकडे कटाक्ष टाकतात, शिवांकडे बघतात, तेव्हा ते अंधुकचं असं हास्य, त्यांच्या स्मित हास्य असतं, परंतु कुठल्याही प्रकारचे मध्ये भावना काय असतात, की भगवंतांची स्तुती मी सुद्धा ऐकू शकतोय. आणि खूप सुंदर असे भाव प्रभू शिवांच्या आणि त्या चित्रकेतू महाराजांच्या चेहऱ्यावर असतात. पण याचा सगळ्याचा गैरअर्थ कोण काढतं, तर माता सती. आणि माता सतीला वाटतं आपण मांडीवर बसलोय म्हणून चित्रकेतू महाराज आपल्याला हसलेले, आणि म्हणून मग ती शाप देते चित्रकेतूला वृत्तासुर होण्याचा. आणि अशा प्रकारे तो शापही त्यांनी झेललेला आहे चित्रकेतू महाराजांनी, कारण की ते इतके संलग्न होते भक्तीमध्ये आणि स्वतःला इतकं एकरूप रममाण केलेलं होतं. त्यांना सुख आणि दुःखाविषयी वेगळी तमा नव्हती आणि सगळ्याचा कुठेतरी समतोल राखलेला होता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी.
12.16 जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत् प्रयास करीत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा अनेक कथा आहेत बरं का आजच्या अध्यायामध्ये. हा प्रत्येक संलग्नतेशी मग श्रीवास ठाकूर म्हणून जे चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये बरं का, तर ह्या श्रीवास ठाकूर हे अत्यंत जवळचे चैतन्य महाप्रभूचे. त्यांच्या घरी अनेकदा त्यांच्या खोलीमध्ये चैतन्य महाप्रभू कीर्तनासाठी जात असत आणि इतरही काही खोल्या होत्या श्रीवास ठाकूरांकडे. आणि असे हे श्रीवास ठाकूर चैतन्य महाप्रभूंच्या कीर्तनामध्ये दक्ष होते. आणि तेव्हा दुसऱ्या दालनामध्ये श्रीवास ठाकूरांच्या मुलाचा मृत्यू झालेला असतो आणि तिथे त्यांची पत्नी तिथे रडत बसलेली असते. परंतु श्रीवास ठाकूर तिथे येतात आणि ते म्हणतात, तू आधी तुझं रडणं बंद कर, कुठलीही अशुभ गोष्ट झालेली नाहीये, या देहाला जायचंच आहे कधीतरी. आणि अशा प्रकारे ते त्या आपल्या बायकोला सांगतात आणि ते म्हणतात, तू जर अजून रडलीस आणि चैतन्य महाप्रभूंच्या कीर्तनामध्ये तू अडथळा आणलास तर तू इथे अजून एक प्रेत शव बघशील, ते माझं शव असेल, तुझ्या पतीचं शव असेल. इतकं ऐकून मात्र ती स्त्री खूप माऊली ती भडभडून येतं तिला आणि ती काही करू शकत नाही. पण थोड्या वेळाने ते पुन्हा चैतन्य महाप्रभूंच्या तिथे दालनात जातात आणि मग महाप्रभू विचारतात की सगळं ठीक आहे ना रे बाबा? तर हो, सगळं ठीक आहे. थोडा वेळ होतो परंतु पुन्हा चैतन्य महाप्रभू विचारतात, सर्व ठीक आहे ना श्रीवासा? श्रीवास ठाकूरांना हे विचारल्यावर ते हो हो सांगत असतात. पण चैतन्य महाप्रभू म्हणतात की माझ्या भक्तीमध्ये, माझ्या नामस्मरणामध्ये आज मला चव नाहीये. काय असं झालंय की मला माझी रुची येत नाहीये नामस्मरणाची. आणि मग ते न ऐकता श्रीवास ठाकूरांच्या त्या दुसऱ्या दालनामध्ये जातात. तिथे बघून ते आश्चर्यचकित होतात, हे काय झालंय? आणि ते श्रीवास ठाकूरांना विचारतात, हे काय झालंय म्हणून. आणि तसं ऐकल्यानंतर ते म्हणतात की भगवंता, तू माझी चेष्टा करू नको, तुम्ही जिथे आहात तिथे काहीच अशुभ होणार नाही. इतका दृढ विश्वास असतो त्या भक्ताच्या मनामध्ये. हे ऐकून चैतन्य महाप्रभू त्यांना गळ्याशी अगदी त्यांना दाटून येतं आणि ते त्यांना मिठीमध्ये घेतात आणि त्यांना जवळ घेऊन म्हणतात की मी तुझा माणूस आहे, आज मी तुझ्यावर प्रसन्न झालेलो आहे. आणि मग ते त्यांची पत्नी सुद्धा तिथे ऐकते, मुलाला पुन्हा ते पुनर्जन्म होतो मुलाचा. हे सगळं इतकं की एक शुद्ध भक्त की ज्याचा इतका दृढ विश्वास आहे, भगवंता इथे अशुभ होऊच शकत नाही, तू जिथे आहेस तिथे प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू आहे, कृष्णाचंच रूप. असा असा हा उत्तम भक्त, असा हा भक्त भगवंतांना अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 12.17 जो हर्षितही होत नाही किंवा दुःखही करीत नाही, शोकही करीत नाही किंवा आकांक्षाही करीत नाही आणि ज्याने शुभाशुभ गोष्टींचा त्याग केला आहे, असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंतांचे भक्त प्रिय कुठला भक्त प्रिय आहेत? बघा, भगवंतांनी सांगितलंय की जो सुख दुःखामध्ये काहीही भेदभाव करत नाही, मित्र शत्रूमध्ये भेदभाव करत नाही, शुभाशुभ गोष्टींचा ज्याने त्याग केलेला आहे. मग हे प्रल्हाद महाराज आपल्याला दिसत आहेत. प्रत्येक दिवशी मरण यातना सोसणारे प्रल्हाद महाराज. त्या हिरण्य कश्यपुनी चंगच बांधलेला होता की प्रल्हाद महाराजांना ठार करायचं, कारण नारायण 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 नारायण. आणि म्हणून मग सगळ्यात शेवटी त्या खांबातून नारायण नृसिंह प्रकट झालेले आहेत प्रल्हाद महाराजांच्या रक्षणासाठी, कारण ती दृढ श्रद्धा होती. आणि म्हणून असाच भक्त भगवंतांना प्रिय आहे. असा स्थिर मन असलेला स्थिताधीन मुनी हा भगवंतांना निश्चितच खूप प्रिय आहे. आणि ज्या अमरीश महाराजांचं इथे आपण उदाहरण घेतो, दुर्वास मुनींनी कुठेतरी अहंकाराच्या पोटी, मग जे अमरीश महाराज ज्यांनी सगळी दुःख सोसलेली असतात. बघा, जो मनुष्य, हरे कृष्ण माताजी वाचून घ्या, मग मी एक्सप्लेन करते. हरे कृष्ण माताजी. 12.18 आणि 19 जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो, जो मानापमान, शीत उष्ण, सुख दुःख, स्तुती निंदा यामध्ये समभाव राखतो, जो कुसंगापासून नेहमी मुक्त असतो, सदैव शांत आणि जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो, जो घरादाराची काळजी करीत नाही, ज्ञानामध्ये स्थित आहे आणि भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे,
तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा या भक्ताचं किती सुंदर वर्णन केलंय बघा. मित्र शत्रूमध्ये भेदभाव नाही, शीत उष्ण सुख दुःख स्तुती निंदा या सगळ्यामध्ये कुठेतरी बॅलन्स राखतोय, कुठेतरी समभाव राखतोय, कुसंगापासून नेहमी मुक्त असतो, घरादाराची काळजी करत नाही. मग काय होणार आहे, माझं असं आहे, माझं तसं आहे. मग कुठेतरी भगवंतांवर इतकी दृढ श्रद्धा आहे की त्या ज्ञानामध्ये तो स्थिर आहे, भक्तीमध्ये संलग्न झालेला. मग हे जे अमरीश महाराज दिसतायत की ज्यांनी स्वतःला इतक्या की प्रत्येक अवयव त्यांनी भगवंतांच्या भक्तीमध्ये, मग हाताने कीर्तन टाळ वाजवतायत, मुखाने कीर्तन करतायत, कानाने श्रवण करतायत भगवंतांचं कीर्तन, आणि अशा प्रकारे प्रत्येक मग पायानी चालत जात आहे तिकडे तिकडे हातानी, आणि मग वाचन होतंय, बुद्धीने वाचन केलं जातं. या सगळे गुण परीक्षित अमरीश महाराजांचे आहेत. आणि मग ज्या दुर्वास मुनींनी त्यांना अपमान केलेला होता, त्या दुर्वास मुनींवर सुद्धा की भक्ताच्या रक्षणासाठी मग त्यांनी सुदर्शन चक्र सोडलेलं भगवंतांनी आपलं, पण मग पळ काढत सुटलेले दुर्वास मुनी कुठेतरी अहंकारापायी ही गोष्ट करतात, नंतर ज्याचा त्यांना पश्चाताप होतो. परंतु अशा प्रकारे हे जे शुद्ध भक्त असतात, अशा शुद्ध भक्ताची आपल्याला एक कथा ऐकायची. बिल्व मंगल ठाकूर. हरे कृष्ण माताजी. शेवटची स्लाइड आहे. हरे कृष्ण माताजी. 12.20 जे भक्ती सेवेच्या या अविनाशी मार्गाचे अनुसरण करतात आणि जे पूर्णपणे श्रद्धेने स्वतःला जोडून घेतात, मला सर्वोच्च ध्येय बनवतात, ते मला खूप प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सॉरी. अशा भक्ती सेवेमध्ये स्वतःला वाहून घेतलेलं आहे, त्या अविनाशी मार्गाचं अनुसरण करतात, पूर्णपणे श्रद्धेने भगवंतांना स्मरतात आणि भगवंतांशी जोडले जातात, आणि भगवंत हेच त्यांचं सर्वोच्च ध्येय असतं. असे भक्त भगवंतांना खूप प्रिय आहेत. बघा, हे सगळं भक्ताचं वर्णन या भक्तीच्या सुंदर अशा अवीट गोडीमध्ये, या असं शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला भक्ताविषयीचे सगळे गुण आपण जाणतोय. असेच हे बिल्व मंगल ठाकूर जे भावभक्तीच्या टप्प्यावर असतात बरं का. असे हे बिल्व मंगल ठाकूर भागवताचं कथा वाचत असतात, भागवताचा नैवेद्य म्हणून सर्वांना अन्नदान देत असतात, आणि असं अन्नदान करताना त्यांना काही द्रव्य त्यांना कमी पडतं, म्हणून ते शोधात असतात त्या द्रव्याच्या. आता त्या द्रव्याच्या शोधात असताना एका वाटेने जात असताना स्मशानभूमी लागते, आणि तिथे काही राजकुटुंबातील म्हणजे राजाच्या कुटुंबातील अशा बऱ्याच व्यक्ती असतात, प्रत्यक्ष राजाराणी दिसतात, आणि मग त्यांना कळतं की त्यांच्या राजकन्येचा मृत्यू झालेला आहे. आणि त्या राजकन्येचे सगळे विधी तिथे पार पडत असतात, पण ह्याचं लक्ष जातं त्या राजकन्येच्या गळ्यामध्ये चमचमता असा हिऱ्यांचा हार असतो. मग तिथून जेव्हा ते राजा राणी अगदी विषण्णपणे तिथून जातात, तेव्हा हे सगळे विधी हे सगळे अंत्यविधी होतात, तेव्हा त्या शवाजवळ जाऊन बिल्व मंगल तो हार घ्यायला लागतो की हा हार विकून आपल्याला भरपूर पैसे मिळतील आणि आपण अन्नदान करू शकू. उद्देश चांगला होता पण मार्ग चुकीचा होता, आणि म्हणून तिथून आवाज येतो. मग तो आवाज दुसरा तिसरा कोणी नाही, पण ती राजकन्याच बोलते की तू हे चुकीचं करतोयस, हे पापी आहे, तू तुझ्या पुण्यकर्मासाठी वापरत असेल तरी हे मार्ग चुकीचा आहे, आणि तू जर असं केलं असतं हे चुकीचं आहे. तुला पैसे हवे असतील तर तू जाऊन माझ्या वडिलांकडे माग आणि ते तुला नक्की देतील. त्याप्रमाणे बिल्वमंगल ठाकूर राजकन्येच्या वडिलांकडे जाऊन ते पैसे घेतात, परंतु तेही पैसे त्यांना कुठेतरी कमी पडतात, म्हणून पुन्हा ते हार घेण्यासाठी तू जातातच. मात्र तो हार ते तिथून घेतात, पण तिथे राजकन्या त्यांना शाप देते की तुला हे या जन्मी जरी तू हे सगळं भागवत हे पुण्यकर्म करत असलास तरीही तुला पुढचा एक अयोग्य असा जन्म घ्यायला लागेल, आणि तो अयोग्य म्हणजे तो ब्राह्मण जन्म असला तरी तो कुठेतरी अशा व्यक्तीचा जन्म, की तुला अशा व्यक्तीचा रादर जन्म घ्यावा लागेल की तो कुठेतरी अयोग्य वर्तन करतोय. आणि मग बिल्वमंगल मग त्या जन्मामधून नंतर त्यांना जो काही जन्म मिळतो त्या जन्मामध्ये ते इतर तिकडे प्रवास करीत असतात, आणि मग प्रवास करताना पण त्यांचा कुठे उद्देश असतो तर त्यांचं स्त्री गमनाचा असा चुकीचा त्यांना एक प्रकारचं व्यसन असतं की जे स्त्री गमन करत असतात, स्त्रियांच्या मागे मागे धावत असतात.
आणि इतकं करत असतात की आपल्या वडिलांचा मृत्यू होतो, त्यांचं श्राद्ध, सगळे क्रियाकर्म पटपट करायच्या याने ते त्या त्या एका चिंतामणी नावाच्या स्त्रीवर प्रेम करत असतात आणि ती स्त्री त्यांना हवी असते. आणि त्या स्त्रीसाठी इतके आसुसलेले असतात की इतका पाऊस पडत असतो बाहेर, तरी वडिलांचं श्राद्ध कार्य पटापट आटपून त्या नदीतून मग कुठेतरी ओळखा समजून एका शवाची मदत घेऊन त्या नदीला पार करतात आणि सर्पांना दोऱ्या समजून त्या सर्पांच्या मदतीने वरती जातात, कारण ती स्त्री वरच्या मजल्यावर राहत असते. हे सगळं करून, खूप धावपळ करून, खूप महत् प्रयासाने ती त्या स्त्रीकडे येतात आणि ते स्त्रीकडे दरवाजा ठोठावतात. ती म्हणते की दरवाजा उघडते आणि ती म्हणते, इतका पाऊस पडतो, इतकं कोसळतोय, मला वाटलं तुम्ही आज येणार नाही. तर तो म्हणतो, नाही, मी हे सगळं करत करत आलेलो आहे. हे सांगितल्यावर ती चिंतामणी स्त्री म्हणते की मग बघा, कुठेतरी त्यांचा पूर्वजन्मीचा त्यांचे आध्यात्मिक गुरु त्याच्या तोंडातून बोललेले आहेत आणि त्या चिंतामणी स्त्रीच्या तोंडातून उद्गार येतात, तू हे सगळं इतकं मला भेटण्यासाठी केलंस, हेच जर तू भगवंतांसाठी केलंस तर तू आज काय होशील. इतकं वाक्य ऐकल्यानंतर बिल्वमंगल ठाकूर खडबडून जागे होतात आणि तिथून ते निघायला बघतात की मला आता भगवंत भावाची प्राप्ती करायची. आणि इतकं करण्यासाठी जेव्हा ते निघतात, तेव्हा मात्र जसा फॅन बंद केल्यानंतर पूर्ण पटकन बंद होत नाही, तो हळूहळू बंद होतो, तशी मनातल्या भावना पूर्ण जात नाहीत, तो हळूहळू जातात. आणि म्हणून मग जेव्हा ते ऋषिकेशाचा मार्ग वाटेला लागतात आणि ऋषिकेशाला जाण्याच्या मार्गावरती पुण्यकर्म आणि जे काही त्यांच्या मनातल्या ज्या सेवेचा भाव आणि या सगळ्या दृष्टीने ते ऋषिकेशाला जात असतात, तेव्हा तिथे जाताना मात्र त्यांना पुन्हा एक स्त्री दिसते, ब्राह्मण स्त्री. आणि त्या स्त्रीच्या मागे मागे ते जातात. मागे मागे गेल्यानंतर मात्र त्यांना लक्षात येतं की हे आपण काय करतोय, परंतु तरीही त्यांना त्याच विचाराने ते पुढे जातात आणि स्त्री एका घरात शिरते, तिथे त्याचे पती बाहेर बसलेले असतात आणि यांनी भगवी वस्त्रे धारण केलेली असतात, कारण यांना कुठेतरी जेव्हा दृष्टांत होतो आणि जेव्हा सांगितलं जातं की चिंतामणी स्त्रीकडून तू तू हे जर माझ्यासाठी केलंस, ते देवासाठी भगवंतांसाठी केलं तर काय करू शकशील. आणि अशाच वेळेला ते भगवी वस्त्र परिधान करतात, म्हणून त्या पत्नीच्या त्या ब्राह्मणाला, त्या स्त्रीच्या त्या पतीला काही संशय येत नाही आणि ते म्हणतात, बाबा तुम्हाला काय हवंय. ते म्हणतात, मला तुमच्या पत्नीशी बोलायचंय. ती पत्नी घाबरलेली असते आणि ती घाबरत घाबरतच बाहेर येते आणि ती बाहेर आल्यावर बिल्वमंगल ठाकूर तिला सांगतात की तुझ्या केसातली पिन मला दे. आणि त्या स्त्रीच्या डोक्यातली पिन घेऊन ती पिन स्वतःच्या डोळ्यात खुपसतात, कारण मग कुठेतरी ते मार्गामध्ये अडथळा आणत असतात. ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रिय बघा नियंत्रित न करता जेव्हा त्यांना कुठेतरी ओढ असते, ती काम वासना बघा, ती वासना कुठेतरी नेत असते आणि म्हणूनच त्या वासनेला पूर्णपणे कापून टाकण्यासाठी, ती वासना पूर्णपणे काढून टाकण्यासाठी बिल्वमंगल ठाकूर त्या ज्ञानेंद्रियाचाच नाश करतात, त्या डोळ्यांनाच वेगळं करतात आणि काढून टाकतात. आणि आजही बिल्वमंगल, मग तेव्हा नंतर वृंदावनामध्ये बिल्वमंगल ठाकूर जातात, आजही त्यांची ती कथा सांगितली जाते, भागवतामध्ये कथा आहे. आणि म्हणूनच मग त्या प्रकारे प्रत्यक्ष भगवंत तेव्हा तिथे त्यांचं कीर्तन ऐकायला, भजन ऐकायला येत असतात. इतका दृष्टांत देऊन भगवंतांशी हा संबंध जोडला जातो. हो, हा प्रिय भक्तच भगवंतांशी संबंध जोडू शकतो. अशा प्रकारे या संबंधाला आपण जाणलंय. या भक्तीच्या मार्गातून हा भक्त, कुठला भक्त भगवंतांना प्रिय आहे आणि काय आहेत या भक्ताचे गुण, हे आपण जाणलं. निरनिराळे टप्पे जाणले की या भक्तीच्या मार्गावरती किती सेवा आपण देऊ शकतो. आणि मग त्याच प्रकारे मी त्या अनुषंगाने तुम्हाला आज नक्की शेअर करीन सगळी माहिती. ज्यांना सेवा द्यायची इच्छा असेल त्यांनी प्राची माताजींना मला पर्सनली नंबरवरती फक्त तुमचं नाव आणि तुम्हाला सेवा द्यायची इच्छा आहे, मग कुठलीही वेळ ठरवा. तुम्ही दिवसात तर तुमचा अर्धा तास, 15 मिनिटं मग ह्या क्लाससाठी तुम्हाला यायचंय किंवा इतर क्लासेससाठी आपल्या मराठीचं तुम्ही त्या तुमच्या कन्व्हिनियन्स प्रमाणे, तुम्हाला कुठली, आणि त्यातूनही तुमच्या काहीही लादलं जात नाही. ही भगवंतांसाठी सेवा आहे. हो, सर्व कृष्णार्पण. आपण कृष्णासाठी सेवा देतोय याच्यातच खूप आनंद आहे आणि आपल्याला ही संधी मिळालेली. इति 12ोऽध्याय समाप्तः. तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारा. मी रेकॉर्डिंग थांबवते, शेअरिंग थांबवते, रेकॉर्डिंग थांबवते. खूप